माजी केंद्रीय मंत्री दिलीप गांधी यांना शेवगावमध्ये सर्व पक्षांच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करण्यात आली। अनेकांनी गांधी यांच्या आठवणींना उजाळा देत एक सच्चा लोकनेता हरपल्याची भावना व्यक्त केली। या शोकसभेला आमदार मोनिका राजाळे, माजी सभापती अरुण लांडे, बापूसाहेब भोसले, आशा गरड, नगरसेवक सागर फडके, कमलेश गांधी, महेश फलके, मनसेचे गणेश रांधवणे, किसन चव्हाण, भाजपचे जिल्हाध्यक्ष अरुण मुंडे, ताराचंद्र लोंढे, राष्ट्रवादीचे मनसूर फारुकी, रामनाथ राजापुरे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अमोल फडके, शिवसेनेचे ॲडव्होकेट अविनाश मगरे, भरत लोहकरे, सुनील काकडे, बापूसाहेब पाटेकर आदी उपस्थित होते। खरं तर गेल्या 17 तारखेला अतिशय आपल्या जिल्हा नगर दक्षिणच नव्हे तर संपूर्ण नगर जिल्ह्यासाठी अतिशय दुर्दैवी आणि दुःखद घटना 17 तारखेला घडली। त्यापूर्वी 15 आणि मला वाटतं 16 तारखेलाच आपल्याला कोरोना आजारी आहे, दिल्लीमध्ये ॲडमिट आहे ही माहिती मिळाली। मी दिल्लीसारख्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार चालू असते आणि त्यातून साहेब सावरतील अशी परिस्थिती असताना अचानक पहाटे त्यांचं दुःखद निधन झालं। हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी ही घटना पचवणं अतिशय कठीण होतं। कुणाचाच विश्वास बसत नव्हता। सर्वजण एकमेकांना फोन करून खात्री करून घेत होते। कारण गांधी साहेब कधी आजारी, कधी आपण ऐकलं नव्हतं, अनुभवलं नव्हतं, कधी आपल्याला माहिती नव्हतं। गेले वर्षभर आपल्याला सर्वजण कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपलं जीवन जगत असताना आपल्या जिल्ह्याने अतिशय, राज्यानेच नव्हे परंतु आपल्या जिल्ह्याने अतिशय तळागाळातून सर्वसामान्यांसाठी काम करणारे नेते मंडळी, त्याचबरोबर विविध क्षेत्रातील अनेकांचा कोरोनामुळे दुर्दैवाने निधन झालं। एखादं नेतृत्व निर्माण व्हायला खूप काळ जावा लागतो आणि शेवटी नेताची ओळख ही सर्वसामान्य गोरगरीब कार्यकर्त्यांमुळे असते। तर कार्यकर्त्यांमुळे नेता मोठा होत असतो, घडत असतो। आणि मला वाटतं आज संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये असेल किंवा नगर दक्षिणबद्दल जर बोलायचं असेल, प्रत्येक तालुक्यामध्ये 100 ते 100 गावं वाड्या वस्त्या असतात। अशा 800 ते 1000 वस्त्यांचं असेल, गावांचं तालुक्यातील गेले 15 वर्ष सतत गांधी साहेब नेतृत्व करायचे। प्रत्येकाला नावानिशी ओळखायचे आणि प्रत्येकाला अभिमान वाटायचं की मी गांधी साहेबांचं कार्य करताय। त्याचा उल्लेख आता सुनील राजपूत यांनी केला की आपल्या मतदारसंघाचं शेवटचं गाव, ते गाव त्यांनी आदर्श संसदमध्ये घेतलं, त्यामध्ये काम केलं। मला वाटतं केंद्रीय मंत्री सुद्धा त्या गावामध्ये दिलीप गांधी साहेबांमुळे आले। अर्बन बँकेच्या निमित्त बालम टाकळीमध्ये सुद्धा केंद्रीय मंत्री आणले आणि विशेषतः केंद्राच्या आणि आपल्या पक्षावर, आपल्या नेत्यावर खूप मोठी निष्ठा आणि त्यांचं प्रेम असायचं। संघटनेमध्ये कार्यकर्त्यांना बळ कसं द्यायचं, संघटना कशी मजबूत करायची। शेवटी विकास कामं लोकप्रतिनिधी झालं सर्वांचीच असते, परंतु पक्ष नेतृत्वावर, पक्ष संघटनेवर निष्ठा असेल, प्रेम असेल आणि ती संघटना मजबूत करण्याचं काम दिलीप गांधी साहेबांना केलं। एक कार्यकर्ता घडवण्याचं, त्याला जीव लावण्याचं, त्याच्यासाठी सर्वस्व अर्पण करायची जरी वेळ आली, एवढं कार्यकर्त्यांना गांधी साहेबांनी जपल्याचं आपण सर्वांनी अनुभवलेलं आहे। आज कुठलं आपल्या तालुक्यातील गाव घ्या की त्याच्यावर हा दिलीप गांधी साहेबांचा कार्यकर्ता आहे। आमचं दहेगाव सारखं गाव असेल, तिथं कार्यकर्ता म्हटलं की आसरामणारे असतील, राक्षी म्हटलं की आमचे हरिभाऊ मामा असतील, त्याचबरोबर अशोक खेळ असतील, विक्रमराव वाडेकर असतील, कासांबाई वायडी, बंडू शेठ असतील, शहरातील अशोक शेठ, कमलेश शेठ, अशी अनेक मंडळी आज गांधी साहेबांच्या नावाने ओळखतो। आणि त्याबद्दल आज सुनील शेठच्या मुलीच्या लग्नामध्ये गांधी साहेब आले। मला वाटतं पूर्ण वेळ थांबले, जेवण केलं। नंतर पाथर्डीमध्ये बिजू शेठच्या मुलीच्या लग्नामध्ये आले, तिथेही त्यांनी कार्यकर्त्यावरून मनमोकळ्याने गप्पा मारल्या, जेवण केलं। म्हणजे आपल्या कार्यकर्त्याचं मोठेपण आपण कशाने सिद्ध करायचो, त्याच्यासाठी वेळ दिलं, त्याच्या सुखादुःखामध्ये आपण सामील होणं, हे खरं तर नेत्याची खूप मोठी या ठिकाणी त्याचं मोठेपण असतं। आणि आज खरं तर गांधी साहेबांचं सर्वांनी आपल्या अनुभवातून। प्रतिनिधी संदीप देहाडराय, महानगर न्यूज ब्युरो, शेवगाव।